नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपला जो स्टॅटिस्टिकल डाटाचा जो सिरीज चालू आहे त्याच्यामधला आजचा जो विषय आहे तो म्हणजे टोटल नंबर ऑफ सीट्स अवेलेबल फॉर ॲडमिशन इन महाराष्ट्र इन BSc नर्सिंग कोर्स. BSc नर्सिंग हा एक कोर्ससुद्धा आपल्याला म्हणजे महाराष्ट्रामध्ये करता येऊ शकतो. ज्या मुलांना इलिजिबल क्रायटेरियापेक्षा कमी मार्क आहेत, म्हणजे कॅटेगरीमध्ये 108 आणि ओपन कॅन्डिडेटला 138 कमी मार्क आहे आणि ज्यांना नीटची परीक्षा दिलेली आहे आणि ज्यांना 0 जास्त मार्क आहेत अशा लोक सर्व इलिजिबल आहेत. आणि PCBमध्ये कसल्याही प्रकारचा या ठिकाणी क्रायटेरिया नाही आहे. 35% मार्क असले तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. पण तुम्ही फक्त परीक्षेचा फॉर्म भरण्या म्हणजे म्हणजे फक्त प्रोसेसमध्ये राहण्यासाठी तुम्हाला हा इलिजिबिलिटीचा क्रायटेरिया आहे, त्याच्यामध्ये मेरिट लागणार आहे. BSc नर्सिंग आणि BMSसाठी गेल्या 2 सरकारमध्ये गव्हर्नमेंटचे जॉब मिळायला लागलेले आहेत आणि CHO म्हणून पोस्ट मिळताना दिसतात, त्यामुळे BSc नर्सिंग आणि BMSला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. ज्यांचे मार्क्स इलिजिबल क्रायटेरियाच्या खाली आहेत त्यांना BSc नर्सिंगसारख्या विषयामध्ये मुलं असतील किंवा मुली या दोघांना पण करिअर करण्याची सुंदर संधी आहे आणि या संधीमध्ये आपल्याला तुम्ही भाग जरूर घेऊ शकता. तर BSc नर्सिंगचे टोटल कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये 104 आहेत आणि टोटल नंबर ऑफ सीट्स जे आहेत ते 4710 एवढे आहेत. त्यामध्ये सुद्धा गव्हर्नमेंटचे कॉलेजेस जे आहेत ते 4 आहेत आणि 4 कॉलेजेसमध्ये 200 एवढे सीट्स या ठिकाणी आहेत. त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजेस, ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, ते 114 सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये सगळे सीट्स 5140 एवढे सीट्स आहेत. यामध्ये सुद्धा कॅटेगरीचं बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. तुम्हाला मेरिटनुसार जर तुम्हाला BSc नर्सिंग हा कोर्स मिळत असेल तर तो वरील मेरिटला मिळू शकतो आणि त्यामध्ये तुम्हाला करिअर करण्याची संधी पण मिळू शकते. BSc नर्सिंग झाल्यानंतर 100% मित्रांनो तुम्हाला सरकारी जॉब हा मिळतोच मिळतो. तर यामध्ये आपण विचार करायला निश्चित हरकत नाही. आणि त्यामधील जे 4 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत त्यामध्ये फक्त 18,000 एवढी फीज आहे आणि BSc नर्सिंगच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपण काउन्सिलिंग थ्रू जाऊ शकतो. त्या ठिकाणी 80,000 ते 1,00,000 आसपास फीज आहे. आणि ज्यांना ह्या मेरिटमध्ये नंबर लागू शकत नाही अशा लोकांचं पण BSc नर्सिंगचं ॲडमिशन आपण करून देऊ शकतो मॅनेजमेंट कोट्यातून. कदाचित तुम्हाला कुणाला संपर्क करायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला ते ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करूया. तर जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्यांचे जे 4 कॉलेजेस त्यामधलं प्रत्येक ठिकाणी 50 सीट्स आणि A AAA ग्रेडिंग असलेले असे कॉलेजेस आहेत, त्यांचे मी नावं तुम्हाला माहितीसाठी सांगतो. त्यातले पहिलं कॉलेज म्हणजे कॉलेज ऑफ नर्सिंग ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई, 1845 इस्टॅब्लिश झालेलं, 18,000 एवढी फीज आहे आणि त्या ठिकाणी 50 सीट्सचं कॉलेज आहे आणि A AAA ग्रेड असणारं हे कॉलेज आहे. दुसरं म्हणजे ट्रेनिंग कॉलेज ऑफ नर्सिंग BJ मेडिकल कॉलेज पुणे, हे 1964 इस्टॅब्लिश झालेलं, 18,000 फीज आहे आणि A AAA ग्रेडिंगचं हे कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला 310 एवढं मेरिट कॉमन मेरिट आलेलं आहे आणि SC 308, ST 150, PG 330, NT 364, OBC 299 आणि EWS 320 एवढं मेरिट आलेलं आहे. त्यामुळे गव्हर्नमेंट मेरिटमध्ये जायचं असेल तर मात्र तुम्हाला थोडे मार्क्स जास्त लागणार आहेत. तिसऱ्या नंबरचं कॉलेज जे आहे ते कॉलेज ऑफ नर्सिंग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर, हे सुद्धा 1947 इस्टॅब्लिश झालेलं, 18,000 फी असणारं, 50 सीट्सचं, A AAA ग्रेडचं कॉलेज आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला 300 वरती मार्क लागतील इतर सर्व कॅटेगरीसाठी, हे आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर चौथ्या नंबरचं जे कॉलेज आहे ते कॉलेज ऑफ नर्सिंग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद, हे सुद्धा 50 सीट्सचं, AAA ग्रेडचं कॉलेज असणारं, असं 1956 इस्टॅब्लिश झालेलं असं हे कॉलेज आहे. या ठिकाणी सुद्धा 18,000 एवढी गव्हर्नमेंटची फीज आहे. हे 4 कॉलेजेसमध्ये मिळून टोटल सीट्स जे आहेत ते आपले 200 सीट्स आहेत आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये 114 कॉलेजेस आहेत आणि त्या ठिकाणी 5140 एवढे सीट्स आपल्याला आहेत. त्यामध्ये तुम्ही करिअर करायला अवश्य संधी आहे. हा
व्हिडिओ आपणाला उपयोगी वाटतो आहे असं वाटलं तर आमचा चॅनल 100% लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना आणि आमचा व्हिडिओ सबस्क्राइब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.